नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला गव्हापासून एक वेगळी रेसिपी दाखवते। मोड आलेल्या गव्हापासून। गहू खूपच पौष्टिक असतात आणि मोड आल्यानंतर तर त्यात अजूनच भर पडते। तर आपण आता त्याच्याविषयी माहिती करून घेऊ। हे गहू घेतले मी 2 वाट्या आणि हे भिजत घातले होते 10-12 तास भिजत ठेवायचे तुम्ही। आणि आता हे भिजल्यानंतर आपण काढून घेऊ आणि एका कपड्यात बांधून ठेवणार आहोत मोड येण्यासाठी। तर तुम्हाला आधी मी हे दाखवते रेसिपी आणि नंतर मग त्याचे आपण पदार्थ बनवून ते दाखवणार आहे। तर आता आपण आधी हे बांधून घेऊ। हे मी काढून घेते एका पातेल्यामध्ये। काढून घेतले आपण दुसऱ्या पाण्याने धुवून घेणार आहोत परत। आता आपण हे चाळणीमध्ये पाणी निथळस ठेवू, त्याचं पूर्ण पाणी काढून घेऊ त्यातलं। हे बघा, छान सुती कापड घ्यायचंय, असं चाळणीवरती टाकून घ्यायचंय तुम्ही। त्यामध्ये गहू काढून घेऊ आपण, पूर्ण गहू। या गव्हांना मोड येण्यासाठी 2 दिवस सुद्धा लागू शकतो, तेव्हा त्याला बारीक मोड येतील। याच्यापासून तुम्ही वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकता, तिखट आणि गोड। आता आपण बांधून ठेवणार आहोत, किंवा मग तुमच्याकडे स्प्राउट मेकर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही असे काढून ठेवून देऊ शकता मोड येण्यासाठी। तर आता मी असे बांधून ठेवणार आहे आणि झाकून ठेवणार आहे छान। हे बघा, 2 दिवस झालेले आपल्या गव्हांना बांधून ठेवले होते मी। आपण बघून घेऊ, हे असे मोड आलेले त्यांना। हे बघा, काहींना मोठे, काही छोटे अजून। तर आपल्याला असेच हवे होते मोड। आणि जर तुम्हाला जास्त मोठे हवे असतील अजून, तर तुम्ही अजून जास्त दिवस 3-4 दिवस बांधून ठेवू शकता। तर हे आपले गव्हांना मोड आले छान। आपण आता हे रेसिपी करू याच्यापासून तयार। तर आता मी तुम्हाला प्रथम गोड रेसिपी दाखवते। मोड आलेल्या गव्हापासून सांजा बनवून दाखवते। तर आता आपण साहित्य बघून घेऊ। हे 2 वाटी गहू घेतलेले आहे मी, त्याच्यासाठी आपण 2 वाटी गूळ घेणार आहोत। तुम्ही साखर सुद्धा घेऊ शकता। 1 वाटी दूध घेतलेलं आहे आपण। 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। मी नुसतं दूध सुद्धा घेऊ शकता। 2 वाट्या, पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे। थोडेसे काजू आणि मनुके घेतलेले आहे। 1 वाटी खोबरा खीस घेतलेला आहे। थोडी वेलदोडा पूड आणि चिमूटभर मीठ टाकणार आपण। तर आता आपण रेसिपी तयार करायला घेऊ। तर आता आपण हे गहू मिक्सरमध्ये आधी वाटून घेऊ। आपण असेच फिरवणार आहोत, त्यामध्ये पाणी नाही टाकणार। हे बघा, गहू वाटून घेतलेले मी कोरडेस, त्यामध्ये पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे। अशा प्रकारे तुम्ही फिरवून घ्यायचे। आता आपण सांजा तयार करू। हे बघा, आपली कढई तापलेली आहे। आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकणार। यामध्ये मी हे काजू आणि मनुके थोडे तळून घेणार आहे। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बदाम वगैरे टाकू शकता अजून। काढून घेऊ आता आपण। याचा कलर छान चेंज झालेला आहे। आता याच्यामध्ये उरलेलं तूप टाकणार आपण। त्यामध्ये आपण हे बारीक केलेले जे गहू आहे ते टाकणार आहे। हे आता तुपामध्ये आपण खमंग भाजून घेणार आहोत। हे बघा, आपले गहू छान भाजले गेलेले आहे। कलर सुद्धा बदललेला आहे त्याचा। आता याच्यामध्ये आपण छान हलके होतात ते भाजल्यानंतर, तसे भाजायचे तुम्ही। थोडा खोबरा खीस टाकू आपण याच्यामध्ये, थोडंसं परतून घेऊ तो पण। आता दूध टाकू याच्यामध्ये आणि पाणी। गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावरती थोडं झाकण ठेवून आपण एक वाफ येऊ देऊ छान। आपण बघून घेऊ आपला सांजा। बघा, पाणी आणि हे दूध टाकलेलं होतं ते पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स झालेले आहे। आता याच्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत।
छान असं मिक्स करून घेऊ आपण. थोडंसं मीठ चिमूटभर टाकणार आपण. आता आपला गूळ हा आपण विरघळून घेऊ. परत एक वेळा आपण झाकण ठेवणार याच्यावरती. आपण बघून घेऊ. हे बघा गूळ विरघळलेला आहे छान. पूर्ण विरघळून घ्यायचा आहे गूळ. तर यामध्ये आपण वेलदोडा पावडर टाकणार. काजू आणि मनुके तळून घेतले होते ते टाकणार. मोड आलेल्या गव्हाचा गोड सांजा तयार झालेला आहे. तुम्ही करून बघा कसं झालं तो आणि मला कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.